आपल्या मोबाईलवरती इंग्लिश हेल्पर ॲप डाउनलोड करण्यासाठी सर्वप्रथम आपल्या ब्राउझरमध्ये जा. .englishhelper.com ही वेबसाईट टाईप करून घ्या. त्यानंतर साइन अप आणि लॉग इन असे दोन ऑप्शन येतील, तर आपण लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करा, कारण आपण ऑलरेडी आपल्या संगणकावर याला रजिस्टर झालेलो आहोत. या ठिकाणी आपण आपला ईमेल ॲड्रेस द्या. ईमेल ॲड्रेस आणि ईमेल ॲड्रेसने लॉग इन व्हा पासवर्डने. त्यानंतर डाउनलोड बटनावरती क्लिक करा. आपल्याला मोबाईलवरती हे ॲप इन्स्टॉल करायचे असल्याने आपण अँड्रॉइड ऑपरेटिंग सिस्टीम दिसते इथंवरती, त्यावरती क्लिक करा. ॲप आपल्या मोबाईलवरती डाउनलोड होण्यास सुरुवात होईल. स्पेसिफिकेशन दाखवलेले आहेत, 5.0 वरची आपली अँड्रॉइड ऑपरेटिंग सिस्टीम पाहिजे, त्याचबरोबर 1 GB रॅम आवश्यक मोबाईलला आणि 1 GB स्पेस आवश्यक. त्यानंतर 3G नेटवर्क कमीत कमी असावं, डेट अँड टाईम आजच्या तारखेला असावी. त्याचबरोबर जीमेल अकाउंट प्लेस्टोअरला आपलं कॉन्फिगर असावं. हे सगळं असल्यानंतर आपण गो टू प्लेस्टोअर यावरती क्लिक करा. त्यानंतर आपण त्या लिंकला जाऊ, इन्स्टॉल बटनावरती क्लिक करा. ॲप इन्स्टॉलेशन आपल्या मोबाईलवरती आता चालू होईल. आता आपल्या मोबाईलवरती ॲप इन्स्टॉल झालेलं आहे. आपण ओपन ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर ओपन बटनावरती क्लिक करा. परत पुन्हा एकदा तोच ईमेल द्या. नंतर लॉग इनवरती क्लिक करा. आपण आपल्या लॉग इनला आपल्या ॲपला लॉग इन व्हाल. त्यानंतर कंटिन्यू बटनावरती क्लिक करा. थोड्याच वेळामध्ये आपलं ॲप इन्स्टॉलेशन चालू होईल. आपलं ॲप आता पूर्णपणे डाउनलोड होईल, त्यानंतर ॲप कॉन्फिगरेशनची प्रक्रिया चालू होईल आपल्या मोबाईलवरती. राईट टू रीड ॲप इन्स्टॉल झाले, ओपन झालेलं आहे. सिलेक्ट टेक्स्ट बुक्स, आता आपल्याला इयत्तावारी टेक्स्ट बुक्स आपण डाउनलोड करून घ्यावीत. सिलेक्ट ऑलला क्लिक करा. सर्व ओपन करून घ्या आणि सिलेक्ट ऑलला क्लिक करा. सर्व इयत्ता सिलेक्ट करून घेतल्यानंतर डाउनलोड बटनावरती क्लिक करा. आपल्या नेटच्या स्पीडप्रमाणे हे डाउनलोड कम्प्लीट होत जाईल. डाउनलोड कम्प्लीट झाल्यानंतर याच्या ऑपरेटिंगचा व्हिडिओ आपल्यासमोर दिसतो, तो आपण रन करून पाहावा. ॲप आपल्या मोबाईलवरती डाउनलोड झाले, ओपन करण्यासाठी ओपन बटनावरती क्लिक करा. हा ॲपचा डिस्प्ले आहे. सर्वप्रथम ॲप वापरण्यासाठी आपण याची ओळख करून घेऊया. स्टडी मटेरियल आपण क्लिक केल्यानंतर येतावाई स्टडी मटेरियल दिसेल आपल्याला. यावरील आपण डाउनलोड टेक्स्ट बुक्स, डिलीट टेक्स्ट बुक्स, वॉच ट्रेनिंग व्हिडिओ, राईट टू रीड डॅशबोर्ड. त्यानंतर स्टडी मटेरियलला क्लिक करा. त्यानंतर स्टडी मटेरियल क्लिक केल्यानंतर एखादी इयत्ता आपण सिलेक्ट अशी करू शकतो. क्लास 8 युनिट 2 आपण क्लिक केल्यानंतर युनिट 2 या ठिकाणी लोड होईल. त्यानंतर आपण प्ले बटनावरती क्लिक करा. प्ले बटनावर क्लिक केल्यानंतर वाचन चालू होईल. 2.1 वोकेशन वॉर्मिंग अप 1 क्लिक केल्यानंतर थांबू सुद्धा शकतो. आता या शब्दाचा अर्थ आपल्याला पाहण्यासाठी आपण डिक्शनरी वरती क्लिक करा. वर्ड शब्दावरती आपण क्लिक करू. डिक्शनरी मिनिंग बघू, त्याचं नाऊन आणि वर्ब मध्ये त्याचा अर्थ या ठिकाणी सांगितलेला आहे. त्याचबरोबर पिक्चर, ABC
त्यानंतर ट्रान्सलेट मराठीमध्ये आपल्याला भाषांतर त्याचं वर्डचं शब्द असं दिसेल. मित्र ॲप हे वापरलं अतिशय सोपं आहे. रिडिंग ऑप्शनमध्ये जाऊन आपण रिडिंगचं स्पीड कमी जास्त या ठिकाणी करू शकतो, मॅग्निफाय करू शकतो, ट्रान्सलेटर आपल्याला मराठी पाहिजे तर मराठी भाषासुद्धा आपण निवडू शकतो. अशा पद्धतीने ॲप वापरला अतिशय सोपं आहे. त्याचा वापर तुम्ही करून मुलांची प्रगती करण्यासारखंच नाही. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद. बाहेर पडण्यासाठी बॅक बटणावरती क्लिक करा, बाहेर पडा. पुढच्या वेळी ॲप ओपन करण्यासाठी आपल्या मोबाईलवरती इन्स्टॉल झालेली जागा आपण बघा, त्यावरती ॲपवरती क्लिक करा. ॲप थेट ओपन होईल, याला नेटची गरज राहणार नाही. अशा पद्धतीने व्हिडिओच्या माध्यमातून रीड टू मी हे ॲप कसं वापरावं हे आम्ही आपल्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला. पुन्हा एकदा आपल्याला विनंती आहे, व्हिडिओ आवडला असल्यास आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद. आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा, इथून पुढचे असेच व्हिडिओ आपल्याला या माध्यमातून पाहायला मिळतील. धन्यवाद.